नमस्कार मित्रांनो, एबीके स्मार्ट स्टडी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत। आज आपण पाहणार आहोत सर्व स्पर्धा परीक्षांसाठी विचारले जाणारे महत्त्वाचे करंट अफेअर्स तसेच चालू घडामोडीवर प्रश्न। हे प्रश्न आपल्या आगामी येणाऱ्या MPSC, UPSC, तलाठी भरती, पोलीस भरती, जिल्हा परिषद भरती इत्यादी परीक्षांसाठी विचारले जाऊ शकतात। मग चला तर मित्रांनो पाहूयात चालू घडामोडी यावरील महत्त्वाचे असे 10 प्रश्न। प्रश्न पहिला, तुतीकोरीन व कोची या शहरांना डॅश डॅश सोबत जोडणाऱ्या मालवाहू फेरी सेवेचा आरंभ भारताने केला आहे? तर याचं योग्य आन्सर आहे तुतीकोरीन व कोची शहरांना माले व मालदीव सोबत जोडणाऱ्या मालवाहू फेरी सेवेचा आरंभ भारताने केला आहे। पुढील प्रश्न, कोणत्या नावाने बाही मांगूर मासा ओळखला जातो? तर थाई मांगूर। कोणत्या नावाने थाई मांगूर मासा ओळखला जातो? तर आफ्रिकन कॅटफिश या नावाने थाई मांगूर मासा ओळखला जातो। नेक्स्ट, कोणत्या चक्रीवादळाचा प्रभाव कमी करण्यासाठी भारतीय तटरक्षक दलाने सप्टेंबर महिन्यात पूर्व उपाययोजना केल्या आहेत? तर याचे आन्सर आहे अम्फान चक्रीवादळाचा प्रभाव करण्यासाठी भारतीय तटरक्षक दलाने सप्टेंबर महिन्यात पूर्व उपाययोजना केल्या आहेत, म्हणजे होत्या, आता सप्टेंबर महिना होऊन गेला आहे। नेक्स्ट, कोणत्या राज्यात घरतक फायबर योजनेचे उद्घाटन झाले आहे? तर बिहार या राज्यात घरतक फायबर या योजनेचे उद्घाटन झालेले आहे। नेक्स्ट, 2020 साली आंतरराष्ट्रीय शांती दिनाची संकल्पना काय होती? तर शेपिंग पीस टुगेदर ही 2020 साली आंतरराष्ट्रीय शांती दिनाची संकल्पना होती, शेपिंग पीस टुगेदर। नेक्स्ट, कोणत्या राज्यात नंदनकनन प्राणी संग्रहालय आहे? तर याचा आन्सर आहे ओडिशा राज्यात नंदनकनन प्राणी संग्रहालय आहे। नेक्स्ट, कोणत्या दुरुस्तीची तरतूद विदेश योगदान विनियम दुरुस्ती विधेयक 2020 मध्ये आहे? तर याचं उत्तर आहे अशासकीय संस्थांना विदेशी निधी मिळवण्यासाठी आधार क्रमांक अनिवार्य आहे, या दुरुस्तीची तरतूद विदेशी योगदान विनिमयन दुरुस्ती विधेयक 2020 यामध्ये आहे। नेक्स्ट, तैवान हा स्वतःचा प्रदेश असल्याचा दावा चीन करीत आहे, कोणता देश तैवानचा शेजारी नाही? तर व्हिएतनाम हा देश तैवानचा शेजारी देश नाही आहे। नेक्स्ट, कोण भारतीय नौदलच्या इतिहासात प्रथमच हेलिकॉप्टर तुकडीत निवड झालेल्या 2 महिला अधिकाऱ्यांपैकी एक आहे? तर रीती सिंग ही भारतीय नौदलाच्या इतिहासात प्रथमच हेलिकॉप्टर तुकडीत निवड झालेल्या 2 महिला अधिकाऱ्यांपैकी एक आहे। कोण? तर रीती सिंग। आणि लास्ट क्वेश्चन, कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री महिला उत्कर्ष योजना लागू केली आहे? तर गुजरात या राज्याने मुख्यमंत्री महिला उत्कर्ष योजना लागू केली आहे। तर हे होते मित्रांनो आपल्या या चालू घडामोडीचे महत्त्वाचे असे प्रश्न। हे प्रश्न आपल्या येणाऱ्या पोलीस भरती, तलाठी भरती, MPSC, UPSC तसेच राज्यसेवा पूर्वपरीक्षा इत्यादी स्पर्धा परीक्षांमध्ये येण्याची हमखास शक्यता आहे। तरी आपण हा व्हिडिओ पूर्ण पहा, तसेच आपले जे कोणी मित्र आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा व आमचे यूट्यूब चॅनल ABK स्मार्ट स्टडी सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद मित्रांनो। जय हिंद, जय महाराष्ट्र।